नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर संदीप पवसकर. ओळखलो ना. बोट चालवतोय ना मी ती गावाकडे. पण आता मी काय माहितीये बोटीतच आहे. म्हणजे रो रो हाऊस मोठ्या बोट झालाय. मोठ्या बोटीत समुद्र आहे आणि मस्त बोट चालताय. अवाढव्य बोट आहे. पण अजिबात त्रास नाही आहे. म्हटलं होतं घरात पण अजिबात त्रास नाही. फिलिंग मस्त राजेशाही थाट आहे. आणि साहेबांचं नाव घेतोय आता मी, कारण ह्या साधी गोष्ट नाही आहे. कारण ही संकल्पना म्हणजे काही जणांची होती असाल, पण प्रत्यक्ष उतरायची संकल्पना आहे ना तर राणासाहेबांच्याच आहे. आणि रणजित साहेबांनी या काम महान कार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना मी सलाम करते. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. आधी म्हणजे सगळ्यांनी त्या सुख घेतलेला आहे सगळा. फक्त एक आहे, जरा तिकीट थोडासा आहे ना कमी जास्त हवं आहे असं माझं वाटत आहे. आणि ते खाण्याची वस्तू आहेत ना ते मला जरा कमी करू, कारण मी जरा थोडं स्पष्ट मताचं आहे. पण राणासाहेब आमचे करतील, कारण त्यातली कोकणकरांची जाण आहे असं झाला. आणि कोकणकरांनी पण राणासाहेबांची जाण आहे. त्याच्यामुळे या सगळ्या कार्य सुरळीत पाडणार आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी साहेबांचे आभार मानते. कारण ह्या जो सुख आहे ना, बोटीतलं झालेलं सुख आहे ना, त्या सुख आम्हाला त्यांनी मिळवून दिलेलं आहे. आणि आमचं कोकणाचं तुरो ना आणखी उंच गेलेलं आहे. म्हणजे सोन्याचं तुरो तर त्यांनी छापलेलं आहे आमच्या मुकुटात. त्याच्यामुळे धन्यवाद.